सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सर्वांना माझा नमस्कार। मी पंचायत समिती सावंतवाडीची सभापतीची उमेदवार सुस्मिता सुधाकर जाधव। माझं सर्वांना एकच सांगणं आहे की पंचायत समिती ही ग्रामीण भागातील मुख्य केंद्र आहे, जे ग्रामीण भागाच्या विकासासाठी प्रामुख्याने शेती, आरोग्य, शिक्षण आणि इतर पायाभूत सुविधांसाठी जे काही सहकार्य असेल, जी विकास कामे असतील, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना असतील, त्या सर्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचे जे कार्य आहे ती मी नक्कीच पूर्ण करेन। तुम्ही आता पहिल्यांदा सभापती बसल्या आणि गेल्या 4 वर्षानंतर लोकराज्य येत आहे। आत्ता तुम्ही सावंतवाडी पंचायत समितीचा कारभार घेताना बघितला, जिथे खुर्च्या नाही आहेत, लोकांची चेंगराचेंगरी होते आणि अशा स्थितीत तुमचे आमदार, या भागाचे आमदार तुमच्या पक्षाचे आहेत, काय इच्छा आहे का की नवीन इमारत बांधायची की तसं जे घोंगडं भिजत ठेवायचं? आता सभापती पदाची निवड झालेली आहे, त्यामुळे जो प्रस्ताव आहे तो आता प्रलंबित राहणार नाही। माझ्या सभापती पदाच्या कारकिर्दीतच मी पूर्ण इमारत बांधून पूर्ण करेल हे निश्चितच सांगते। पहिल्यांदा मी ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोचत नाही आहेत, त्या पोचवण्यासाठी प्रयत्न करेन। आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे, आमचे खासदार लाडके नारायणजी राणे साहेब यांना अभिप्रेत असणारं काम करेन आणि प्रत्येक शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक योजना पोहोचण्यासाठी प्रयत्न करेन। भाजपचे 6 सदस्य होते, अपक्ष 5, शिवसेना महायुतीचे 6, अशा या संख्या बाळगत असताना गौरेश मुळीकच नाव कसं काय आलं की गौरव मुळीकचं नाव? मागच्या 10 वर्षापासून मी संघटनेचं काम करतोय आणि मला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे आणि भाजपामध्ये जे होऊ शकतं। तुम्हाला उमेदवारी पण अचानक मिळाली, उपसभापती पद कसं तुम्हाला अचानक असं वाटलं होतं काय तुम्हाला एवढं मोठं पद ह्या सगळ्या? मी पुन्हा एकदा तेच सांगतोय की हे सगळं फक्त भाजपा पक्षात शक्य आहे, कारण मला कोणत्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही। मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आहे। प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणचे तुम्ही अत्यंत जवळचे असे समजलं जात आहे, त्याचा काही फायदा झाला का? बघा, जवळचे म्हटल्यानंतर रवींद्र चव्हाण साहेबांना सिंधुदुर्गातला प्रत्येक कार्यकर्ता जवळचा आहे आणि नेमळ्यात त्यांची सासरवाड असल्यामुळे आम्ही सगळेच जण नेमळ्यातील त्यांच्या खूप जवळ आहोत। म्हणजे मेवण्याला त्यांनी संधी दिली असं म्हणावं लागेल? मी मागच्या 10 वर्ष जे काम केलं त्याची मला पोचपावती मिळाली। सभापती आणि उपसभापती पण नवीनच नौके राजकारणात पण तसे नौके आहेत, कसं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे कसं हँडल करणार? तुम्ही काय तुमच्या पुढचं हे काय फॉर्म्युला, काय विजन काय तुमचं पुढचं 5 वर्षाचं? आमचे जे सिनियर्स आहेत, केसरकर साहेब असतील, पालकमंत्री असतील, यांच्या माध्यमातून आणि वेळोवेळी यांचं आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि आम्ही प्रशासन व्यवस्थित आहोत। पहिलं काम तुम्ही प्राधान्याने कुठलं करणार? कारण 4 वर्षानंतर आता पुन्हा एकदा गाडी बसते। प्राधान्याने जे पहिलं काम करायचं आहे ते ही जी इमारत आहे ते आपण बघतोय आता किती कंजेस्टेड आणि वीक झाली आहे, तर ही पहिलं काम लवकरात लवकर कसं होईल त्या दृष्टीने पहिला आम्ही निर्णय पहिल्या मीटिंगमध्ये घेऊ। पण आत्ताच्या तुम्हाला बसण्यासाठी सभा चालवण्यासाठी जागाच आता सध्या उपलब्ध नाही, त्यासाठी काय प्रयत्न होणार आहेत? नक्कीच बघितलं तर म्हणजे इथे पुढच्या 1 आठवड्यामध्ये त्यासाठी आपण प्रयत्न करू। सावंतवाडी पंचायत समितीला ना गटविकास अधिकारी आहे, ना विस्तार अधिकारी आहे, ना कोणी नाही, फक्त चतुर्थ कर्मचाऱ्यांवरच ही पंचायत समिती चालते। तुमचं आत्ता म्हटलं प्रदेशाध्यक्ष हे तुमचे भाऊजी आहे, पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचे विजन घेऊन आले आहेत, खासदार आत्ता तुम्ही म्हटलं आहे, आमदार तर 4 टर्म आले आहेत निवडून। असे लोक, मातब्बार राजकारणी लोक असताना सावंतवाडीसारख्या पंचायत समितीला ही दुर्दशा येणं कितपत योग्य वाटतं? बघा, पुढच्या 4 महिन्यात हे चित्र तुम्हाला स्पष्ट होईल आणि सर्व कर्मचारी इथे असतील।